कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी। प्रिया, शुभम कर। काय रे, काय झालं? यश काल रात्रीपासूनच खोकतोय आणि त्यात आज रविवार, डॉक्टरही नसतात आणि पाऊस बघा ना किती पडतोय. काय औषध द्यायचं ना तेच काही कळत नाहीये. औषध माझ्याकडे आहे ना, आपल्या हक्काचं गावरान औषध. हे बघा, MSCDAचं अमृत आडुळसा सिरप. खोकला ओला असो का कोरडा, कोणत्याही प्रकारच्या खोकल्यावर रामबाण औषध. कोणतेही साईड इफेक्ट्स नाही, गुंगीही येत नाही. आम्ही गावाकडे हेच वापरतो. अरे वा, आज एकदम फ्रेश. वाई, तुमचं औषध तर एकदम भारी आहे. खोकला एकदम गायब. तुमचं? अगं, तुमचं आमचं आपल्या सगळ्यांच्या हक्काचं गावरान औषध. MSCDAचं अमृत आडुळसा सिरप. MSCDAचं अमृत आडुळसा सिरप, आपल्या हक्काचं गावरान औषध. MSCDAचं अमृत आडुळसा सिरप सर्दी, घसा खवखवणे आणि फुफ्फुसाचे आजार बरे करते. जमा झालेला कफ विरघळण्यासाठी आणि काढून टाकण्यासाठी अत्यंत प्रभावी औषध. सहज श्वास घेण्यास प्रोत्साहन देते आणि धूम्रपानाच्या खोकल्याविरुद्ध खूप प्रभावी. MSCDA अमृत आडुळसा हे एक अल्कोहोल नसलेले सिरप आहे. कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत, गुंगीही येत नाही आणि याची सवयही लागत नाही. MSCDAचं अमृत आडुळसा सिरप, आपल्या हक्काचं गावरान औषध.